फ्री वाटतंय. मी डॉक्टर संदीप आजे. आज आपल्याकडे संतोष भाऊ आहेत. हो. आज आपण यांची एक केस स्टडी करणार आहोत. त्यांना EL5S1 मध्ये स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यांची सफरिंग जवळजवळ 10-15 वर्षापासून आहे. हो. हळूहळू ते वाढतच गेलेलं आहे आणि त्यांनी मल्टिपल ट्रीटमेंट पण अनुभवल्या, पण त्यांना इथे बरं वाटलं विशेष म्हणजे. हो, मी ते सरांकडे 7 दिवसाची ट्रीटमेंट घेतली. सुरुवातीला असं वाटलं का काही फरक पडतो का नाही. पहिल्या दिवशी तर सर म्हणजे अक्षरशः ट्रीटमेंट करत असताना काही असे मणके वगैरे बसते, आवाज वगैरे काहीच आले नाही. म्हणजे मला त्यात तथ्य पण नाही वाटलं काही. मग परत म्हटलं चला करूया, जॉईन करून बघू. परंतु एक 7 दिवसानंतर म्हणजे बऱ्यापैकी जवळजवळ 90 ते 95% रिलीफ वाटलंय मला. आता जे पायात वेदना जायचं त्या कमी झाल्या का? हो हो, ते झालंय कमी. ॲक्च्युली यांना EL5S1 मध्ये स्पॉन्डिलोसिसचा त्रास आहे, पण काय झालं का ते आले त्यावेळेस पूर्ण पायात वेदना होता, रेडिएटिंग पेन होते. आणि मला सांगतो, एक्सप्लेन करतो. ही जी नर्व असते आणि ही डिस्क असते, दोन हे आपले मणके वर्टिब्रा, त्याच्यामध्ये गादी असते चकती. जी बाहेर आली का ही नर्व पिंच होते, म्हणजे दाबली जाते आणि तुमच्या पायामध्ये वेदना होतात. आता याच्या 4 ग्रेडमध्ये डिस्क बल्ज होतो. ओके, आता तुमचं फाइंडिंग कसं आहे, बायलॅटरल ट्रान्सव्हर्सिंग L5 नर्व रूट, म्हणजे दोन्ही बाजूच्या ज्या नर्व आहे त्या कॉम्प्रेस झालेल्या आहेत दोन्ही बाजूला. ओके, त्याच्यामुळे दोन्ही बाजूला तुम्हाला पायात वेदना व्हायच्या किंवा मध्ये सेंट्रली जड वाटायचं. तर आपण काय केलं, आपला होलिस्टिक अप्रोच ट्रीटमेंट आहे. त्याच्यामध्ये मणक्याचं सेटिंग, मॅन्युप्युलेशन, स्पायनल डिस्ट्रॅक्शन किंवा आपल्या आयुर्वेदाची ट्रीटमेंट. आयुर्वेदाची ट्रीटमेंट यासाठी की ही डिस्क डिहायड्रेट होते, म्हणजे ज्याचं वॉटर कंटेंट लॉस होतं, ते मेंटेन किंवा याचं हायड्रेशन करण्यासाठी आपण आयुर्वेदाचे काही टेक्निक्स वापरतो. त्याच्यामुळे तुम्हाला एकंदरीत सगळ्या गोष्टींचा फायदा झाला. ओके, तर थोडक्यात काय काय ट्रीटमेंट केली होती, याच्यामध्ये काय फरक काय वाटला तुम्हाला? सुरुवातीला मी आता बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, आर्थो डॉक्टर म्हणजे इतर ठिकाणी गेलो, पण पाहिजे असं इफेक्ट वाटला नाही. परंतु यावेळेस म्हणजे असं वाटतंय मला बऱ्यापैकी रिलीफ वाटतंय. कॉन्फिडन्स एकंदरीत. मला एक सांगणार राहील तुम्हाला, तुम्ही व्यायाम कंटिन्यू करत राहा. म्हणजे हे लॉंग टर्म तुम्हाला रिझल्ट रिटर्न राहील. कारण की तो पार्ट शेवटी वीक झालेला असतो. जसा हा पार्ट वीक झालेला असतो, परत तुम्ही त्याचे सराउंडिंग मसल स्ट्रक्चर वीक झालं का परत हे डिस्क सुटायला लागते. त्याच्यामुळे काय करायचं, सराउंडिंग मसल आहे, थोरॅकोलंबस फेशिया किंवा हे सगळे श्वास मेजर मायनर, त्यांची मजबूती आपण ठेवली पाहिजे. त्यासाठी व्यायाम करणं, मी काही व्यायाम पण तुम्हाला सांगेल ते करायचे तुम्ही कंटिन्यू. चला आपण एक सेशन घेऊ. बॉडी रिलॅक्स. फ्री वाटतंय.